नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्स ना। वैभववाडीत धुवाधार पाऊस। महाविकास आघाडी मनसेचे निवडणूक आयोगावर गंभीर आरोप आणि अंधारलेल्या कोकणला निलेश राणेंनी दाखवला उजेड। कोकण सार लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट। आता पाहूया सविस्तर बातम्या। पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्हा विकासाच्या नव्या उंचीवर पोहोचतोय। राज्यातील जिल्हा नियोजन निधी खर्चाच्या बाबतीत सिंधुदुर्गनं अव्वल स्थान मिळवलंय। या जिल्ह्याच्या कार्यक्षम प्रशासनाचा आणि गतिमान विकासाभिमुख धोरणांचा महत्त्वाचा टप्पा मानला जातोय। राज्यातील सर्व जिल्ह्यांपैकी सिंधुदुर्गचा खर्च 68.873% इतका लागलाय। त्यामुळे मुंबईसह अन्य मोठे जिल्हेही सिंधुदुर्गच्या मागे पडले। अवघ्या काही महिन्यांपूर्वी राज्याच्या बांबू औद्योगिक धोरणातून सिंधुदुर्गचं नाव वगळण्यात आलं होतं। मात्र पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रयत्नांमुळे ते पुन्हा नाव समाविष्ट करण्यात आलंय। आता जिल्हा नियोजन निधी खर्चातही सिंधुदुर्गनं बाजी मारत राज्यात पहिली रँक पटकावली आहे। या यशामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या वाटचालीला नवी गती मिळाली आहे। प्रशासन आणि जनतेतून यामुळे समाधान व्यक्त होत आहे। पालकमंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर जिल्हा नियोजन सभा आर्थिक वर्षाच्या सुरुवातीलाच घेत मार्च एंडची वाट न पाहता डिसेंबर अखेर जिल्हा नियोजनचा 90%हून अधिक निधी खर्ची घालून अतिरिक्त बोनससाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा करू असा विश्वास व्यक्त करत तशा कडक सूचना जिल्हा प्रशासनाला पालकमंत्री नितेश राणेंनी दिल्या होत्या। त्याच पार्श्वभूमीवर जिल्हा नियोजन निधी खर्चात सिंधुदुर्ग जिल्ह्यानं टॉप रँक पटकावत पालकमंत्री नितेश राणे यांचा मनोदय सक्सेस करून दाखवलाय हे विशेष। भाजपचे युवा नेते विशाल परब यांचा वाढदिवस महाराष्ट्रातील आपत्कालीन परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला। त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीला 5,55,555 रुपयांचा धनादेश देत पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सरकारला मोठं सहाय्य केलंय। विशाल परब यांनी सामाजिक बांधिलकीतून आपला वाढदिवस साजरा केला। वाढदिवसाच्या निमित्तानं 5,55,555 रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीला त्यांनी सुपूर्द केलाय। तसेच पुष्पगुच्छ, केक, भेटवस्तू यावर खर्च करण्याऐवजी तो निधी सीएम फंडला देण्याचं आवाहन त्यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांना केलंय। आपल्या हितचिंतकांना आणि कार्यकर्त्यांना तसं आवाहन केलंय। या प्रसंगी भाजपचे चिटणीस महेश सारंग, शहराध्यक्ष सुधीर आडिवरेकर, ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, मनोज नाईक, रवींद्र मडगावकर, दिलीप भालेकर, केतन आजगावकर आदींसह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे मातरम। रवींद्र चव्हाण साहेबांचा जय असो, करणराव राणे साहेबांचा जय असो, नितेश राणे साहेबांचा जय असो। या वर्षीचा वाढदिवस हा साध्या पद्धतीने करायचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी साहेबांनी आम्हाला सर्वांना भारतीय जनता पक्षाच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एक शिकवलेलं आहे की ज्यावेळी देशावर आणि राज्यावर संकट येतं त्यावेळी आपला कार्यकर्ता धावून गेला पाहिजे। आज या देशामध्ये महाराष्ट्रातील राज्यामध्ये सोलापूर म्हणा, मराठवाड्यामध्ये प्रचंड पाण्याचा प्रभाव होता आणि असंख्य घरं उद्ध्वस्त झालेली होती। ही परिस्थिती पाहता आपण कुठेही मोठा कार्यक्रम न घेता आपल्या परीने आपल्या भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज मोठ्या प्रमाणावर एक चेक जमा करून तो संपूर्ण मुख्यमंत्री सहायता केंद्राला द्यायचा फायनल केला आणि तो आज आम्ही सुपूर्द करणार आहोत। त्यामुळे आज या ठिकाणी संपूर्ण आमच्या भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी संपूर्ण या सहायता केंद्राला मदत करण्याचा आम्ही ध्यास घेतला। आणि विशेष म्हणजे आम्ही सामाजिक उपक्रम या पुढील 8 दिवस चालू राहतील। मागच्या 15 नरेंद्र भाई मोदी साहेबांचे कार्यक्रम झाले। वाढदिवसानिमित्त आम्ही लोक उपयोगी कार्यक्रम केले। सन्माननीय आमच्या सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा असे लोक उपयोगी कार्यक्रम केले। भारतीय जनता पक्ष हा देशात, जगात आणि राज्यात आणि आज या ठिकाणी तळ कोकणामध्ये 1 नंबरवरती पुन्हा एकदा राहणार आहे। आम्ही सध्या सुद्धा 1 नंबरवर आहोत आणि याच्या पुढे सुद्धा 1 नंबरवर राहणार। याच्यासाठी आम्ही सर्व जणांनी एकत्र मूठ बांधलेली आहे। भारतीय जनता पक्ष हा महासागर आहे आणि त्याच्यापैकी मी एक छोटासा कार्यकर्ता आहे। मी मोठा कोणी नाही, मी त्यावेळी सुद्धा सांगितलं, आजही सांगतोय।
आणि माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकत्रित सर्व भारतीय जनता पक्षाचे आमचे वरिष्ठ नेते आलेत. मी त्यांना सर्वांना धन्यवाद मानतोय. सावंतवाडी विधानसभेतील सर्व पदाधिकारी, गावोगावी आलेले सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक आणि विशेष म्हणजे या मतदारसंघातील प्रत्येक गोरगरीब जनतेतील व्यक्ती आज या ठिकाणी वाढदिवसानिमित्त आले. मी सर्वांना धन्यवाद मानतोय, कारण अजूनही दिवसभर कार्यक्रम चालू आहेत आणि हे सामाजिक उपक्रम आहेत, त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. या ठिकाणी घोषणा म्हणजे मी काय मोठा पदाधिकारी, आमदार, खासदार नाहीये, परंतु माझ्या या जनतेची परिस्थिती, या मतदारसंघातील परिस्थिती मी अनेक वेळा सांगितलेली आहे की परिस्थिती अशी आहे की एखादा पेशंट जर एखादा सिरियस असेल तर इथनं तो बांबोळीमध्ये जाईपर्यंत त्या परिस्थितीची वाईट परिस्थिती होते. हे येऊ नये याच्यासाठी आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी, माझ्या ज्येष्ठ सर्व नेत्यांनी आम्ही ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे मी त्याचा पुढाकार घेऊन पुढच्या वर्षीपर्यंत, माझ्या वाढदिवसाच्या अगोदरपर्यंत नक्कीच या हॉस्पिटलची मुहूर्तरेढ होणार. कोकणात विजेचा प्रश्न किती गंभीर आहे. वर्षानुवर्ष असणारी ही विजेची समस्या फक्त आणि फक्त बातम्यांमध्येच झळकत होती. आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून ती सर्वप्रथम विधानसभेच्या अधिवेशनात आली आणि त्यांच्याच माध्यमातून अनेक वर्ष रखडलेल्या या विकास कामाला मूर्त स्वरूप प्राप्त झालंय. अंधारलेल्या कोकणला नवा प्रकाश दाखवण्याचं काम आमदार निलेश राणेंनी केलंय. आमदार निलेश राणे यांनी तळकोकणातील वीज पुरवठ्याबाबत भयावह परिस्थिती विधानसभा सभागृहासमोर आणल्यानंतर आता विजेच्या कामांना वेग आलाय. जिल्ह्यासाठी 41 ट्रान्सफॉर्मर मंजूर झालाय. सब स्टेशनसाठीचे सर्वे सुरू असून भूमिगत वीज वाहिनीची 540 कोटींची विकास कामं सुरू आहे. अनेक वर्षांची वीज वितरणची सडलेली यंत्रणा बदलण्याच्या कामाला वेग आलाय. त्यामुळे पावसाळ्यातील समस्या दूर होणार आहे. आमदार निलेश राणे यांनी पावसाळी अधिवेशनात कोकणातील गंभीर वीज समस्यांवर लक्ष केंद्रित केलं होतं. अभ्यासपूर्ण माहिती देत सरकारचं लक्ष वेधलं होतं. यात त्यांनी वीज वितरणची सडलेली यंत्रणा, पावसात सतत खंडित होणारा वीज पुरवठा, जंगलातून गेलेली वीज वाहिनी, वीज वितरण कर्मचाऱ्यांची कमतरता, कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सुरक्षा साधनांअभावी झालेले मृत्यू, अधिकारी वर्गाची कमतरता, मेंटेनन्ससाठी मिळणारे तुटपुंजे पैसे आणि एकंदर कोकणाकडे झालेलं दुर्लक्ष हे मुद्दे प्रकर्षानं मांडले. 19 आणि 20 मेच्या पावसाळ्यानंतर एक रत्नागिरीमध्ये मीटिंग झाली, चीफ इंजिनियरनी बोलवली. त्या मीटिंगमध्ये माझ्या कुडाळ मतदारसंघामध्ये किंवा कुडाळ सर्कलमध्ये 200 पोल हे पडलेले आहेत असं जाहीर झालं, तिथे प्रूव्ह झालं. आता 200 पोल पडले, त्याचा पंचनामा झाला, त्याचा ऑडिट झाला, तुमच्या खात्यामध्ये त्याची नोंद झाली. आम्हाला रिटर्न किती मिळाले अध्यक्ष महोदय? आता डीपीआरच आमचा इतक्या वर्षा अगोदरचा झालाय. रिपेअर अँड मेंटेनन्स मध्ये आम्हाला किरकोळ पैसे मिळतात. रिपेअर अँड मेंटेनन्स मध्ये आम्हाला जे पैसे मिळतात अध्यक्ष महोदय, ते एवढे किरकोळ आम्हाला पैसे मिळतात की त्याच्यातून रिपेअर अँड मेंटेनन्सच होणार नाही. अध्यक्ष महोदय, आम्हाला हा डीपीआर दुरुस्त करून मिळणार आहे का? लवकरात लवकर तो मिळणार आहे का? आणि हे सगळे मेंटेनन्सचे पैसे तुम्ही आम्हाला किरकोळ पैसे देऊ नका मंत्री महोदय. किरकोळ पैशाची गरज नाही. द्यायचं असेल तर लमसम द्या. कोकण काय मागत नाही. कोकण कधीच काय मागत नाही तुमच्याकडे. 15-15 वर्ष दुरुस्तीला पैसे नाहीत. 15-15 वर्ष आमच्याकडे एक नवीन इन्फ्रास्ट्रक्चरची कुठली लाईन पडलेली नाही. भूमिगत तुम्ही करायला निघालेला आहात. रस्ते खोदून ठेवलेत. तिथे डिपार्टमेंटला मी विचारतोय, रस्ते खोदून ठेवलेत, काम कधी सुरू होणार? काम सुरू व्हायला मागत नाही. या डिपार्टमेंटमध्ये चाललंय काय मंत्री महोदय? एकदा आम्हाला आणि महाराष्ट्राला सांगूनच टाका. 15-15 वर्ष जुना इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही अजूनपर्यंत भोगतोय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून जे काही प्रश्न विचारायचे आहेत ह्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला उपाय काय काढून देणार? आमचा डीपीआर कसा काढणार? आणि जेवढे तुम्ही सगळे स्कीम चालवताय त्या स्कीमचे पैसे आम्हाला किती मिळणार? किरकोळ पैसे नको. आम्हाला द्यायचं असेल तर भरीव द्या. किरकोळ पैसे आम्हाला मान्य नाहीत. ह्याच्यावरती मंत्री महोदय आपण उत्तर द्यावं. कोकणातील वीज यंत्रणा सुधारण्याची त्यांनी जोरदार मागणी केली होती. त्यासाठी किरकोळ पैसे नको तर एकदाच पॅकेज द्या आणि जुनाट झालेली यंत्रणा नवीन करण्याची मागणी केली. यावर उत्तर देताना ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी या समस्यांवर चर्चा करण्यासाठी संयुक्त बैठक घेण्याचं मान्य केलं. 15 जुलै 2025 मुंबईत ही बैठक पार पडली. या बैठकीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज समस्या सोडवण्यासाठी आराखडा बनवण्याची सूचना करण्यात आली. त्यानुसार नवीन विद्युत सबस्टेशन, नवीन ट्रान्सफॉर्मर, नवीन विद्युत वाहिनी आणि भूमिगत वीज वाहिनी या महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. आमदार निलेश राणे यांनी या बैठकीत सिंधुदुर्गच्या मागण्या रेटून धरल्या. या बैठकीनंतर पुढील कार्यवाही देखील सुरू झाली.
कुडाळ मालवण तालुक्यातील पणतूर, माणगाव, निळेली, रामगड, कुंभारमाठ या ठिकाणी सबस्टेशनसाठीचे सर्वे सुरू आहे। राणे यांनी जिल्हा वार्षिक योजना आणि सिंधू रत्न समृद्ध योजना यांच्या माध्यमातून आतापर्यंत एकूण 41 ट्रान्सफॉर्मर मंजूर केले। त्यामुळे अनेक भागातील कमी दाबाच्या आणि वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याची समस्या कमी होण्यास मदत होते। तसेच कोकणातील किनारपट्टीच्या भागातील वीज समस्या कायमस्वरूपी सोडवण्यासाठी आमदार निलेश राणे यांनी भूमी अंतर्गत वीज वाहिनी करण्यावर जोर दिला। 540 कोटींची ही विकास कामं कोकण आपत्ती सौम्यीकरण अंतर्गत सुरू आहे। लवकरच ही कामं पूर्ण होतील, ज्यामुळे वादळ, पाऊस यांसारख्या नैसर्गिक आपत्ती दरम्यान वीज पुरवठा खंडित होण्याचं प्रमाण लक्षणीयरित्या कमी होणार आहे। राज्यमंत्री सौ बोर्डीकर मॅडम आहेत, त्यांनी सचिवांबरोबर आणि सगळ्या डेलिगेशन अधिकाऱ्यांच्या डेलिगेशन बरोबर आमची मीटिंग घेतली। त्या मीटिंगमध्ये योगेश कदम होते, केसरकर साहेब होते, आम्ही 2-5 आमदार अजून होतो। त्या मीटिंगमध्ये एक प्लॅन ठरला की दुरुस्तीची कामं कुठे कुठे करायची आहेत, नवीन कामं कुठे करायची आहेत, सबस्टेशनची कामं कुठे करायची आहेत आणि अंडरग्राऊंडची कामं कुठे करायची आहेत, ह्याचं वर्गीकरण झालं। आजपर्यंत मी माझ्या मतदारसंघाचं प्रेझेंटेशन केलं म्हणून मी तुम्हाला माझं सांगू शकतो। केसरकर साहेबांनी केसरकर साहेबांच्या मतदारसंघाचं केलं। हे वर्गीकरणच झालं नव्हतं। ते वर्गीकरण ह्या मागच्या 2 महिन्यामध्ये आत्ता हे जे अधिवेशन पावसाळी संपलं त्याच्यामध्ये ना आत्तामध्ये ह्या 2 मिटिंगा झाल्या। त्या स्तरावर सचिव आमच्याशी कंटिन्यू टचमध्ये। आता मध्ये सबस्टेशनचं काम आम्हाला मान्य करून दिलं, आम्हाला अंडरग्राऊंड केबलिंगचं काम मान्य करून दिलं, दुरुस्तीच्या कामांसाठी आमच्याकडे पैसे आले, प्रत्येक मतदारसंघामध्ये आले। एकंदरीत आमदार निलेश राणे यांनी वीज समस्येवर केवळ अधिवेशनात आवाज उठवत शांत न बसता प्रशासकीय बैठकातून सतत पाठपुरावा केलाय। यासाठी निधीची उपलब्धता आणि प्रत्यक्ष कामं मंजूर करून घेत ठोस स्वरूपात उपाययोजना करण्यावर भर दिलाय। त्यांच्या या तत्परतेसाठी सामान्य जनतेतून ऋण व्यक्त केले जात आहे। एकूणच जनतेला भेडसावणाऱ्या वीज समस्या कायमस्वरूपी दूर होण्यासाठी प्रयत्न होताना दिसत आहे। चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम, कोकण साद लाईव्ह, सिंधुदुर्ग। वैभववाडी तालुक्याला परतीच्या पावसानं झोडपून काढलं। 2 तास कोसळलेल्या पावसानं दाणादाण उडवली। अचानक कोसळलेल्या पावसामुळे साऱ्यांची धांदल उडाली। शहरात छत्रपती संभाजी चौक परिसरात पुन्हा पावसाचं पाणी साचलं होतं, त्यामुळे वाहन चालकांसह नागरिकांना त्रास सहन करावा लागला। सायंकाळी उशिरापर्यंत पावसाचा जोर कायम होता। वैभववाडी तालुक्यात बुधवारी सायंकाळी पावसानं अक्षरशः झोडपून काढलं। शहरासह ग्रामीण भागात मुसळधार पाऊस कोसळला। या पावसामुळे घाट मार्गात किरकोळ पडझड झाली होती, त्याचा वाहतुकीवर कोणताही परिणाम झालेला नाही। आठवडी बाजारा दिवशी पडलेल्या पावसामुळे अनेक फिरत्या व्यापाऱ्यांचा माल भिजून गेलाय। अनेक दुकानात पाणी शिरलं। या पावसामुळे शहरातील संभाजी चौक परिसरात गुडघाभर पाणी साचलं होतं। फोंडा वैभववाडी रस्त्याच्या दोन्ही बाजूला बांधलेली गटारं पुन्हा एकदा निष्क्रिय ठरली आहे। पाण्याचा निचरा होण्यासाठी ठेवलेल्या जागांवर गाळ येऊन साचल्यानं संपूर्ण परिसरात पाणी साचलं। पावसाचा जोर कमी झाल्यानंतर साचलेल्या पाण्याचा निचरा झाला। पावसामुळे भात शेतीचंही मोठं नुकसान झालं। अनेक ठिकाणी कापलेले भात पावसात भिजले, तर काही ठिकाणी पाण्यात वाहून गेले। पावसाचा जोर सायंकाळी उशिरापर्यंत असल्यानं अनेक भागातील वीज पुरवठा विस्कळीत झाला होता। दिव्यांग बांधवांच्या आयुष्यात आनंदाची पहाट उमलावी यासाठी भाजप युवा नेते विशाल परब यांनी वेंगुर्ले दिव्यांग बांधवांसोबतच आपला वाढदिवस साजरा केला। दिव्यांगांना शिधा वाटप केलं। तसेच भाजप पदाधिकारी यांच्या वतीनं तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय आणि आरोग्य केंद्रावर वैद्यकीय साहित्य हे देखील वाटप केलं। भाजप युवा नेते विशाल परब यांनी मराठवाडा पूरग्रस्त शेतकऱ्यांप्रती सहानुभूती राखत यावर्षी आपला वाढदिवस कोणत्याही जल्लोषपूर्ण कार्यक्रमानं साजरा न करण्याचा निर्णय घेतला होता। मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी त्यांनी आपली मदत दिली। तसेच सावंतवाडी मतदारसंघात विविध सामाजिक सेवा कार्यक्रम आणि उपक्रमाद्वारे त्यांचा वाढदिवस ठिकठिकाणी साजरा करण्यात आला। सर्वप्रथम तालुक्यात भाजप पदाधिकारी यांच्या वतीनं वेंगुर्ले उपजिल्हा रुग्णालय इथं तसेच तालुक्यात आरोग्य केंद्रावर वैद्यकीय साहित्य, रुग्णांना फळे वाटप करण्यात आली। तसेच विशाल परब यांच्या संकल्पनेतून भाजप आणि दिव्यांग विकास आघाडीमार्फत वेंगुर्ला साई मंगल कार्यालय इथं दिव्यांगांना शिधा वाटप करण्याचा कार्यक्रम पार पडला।
तसेच जागतिक अंध दिन आणि जागतिक पांढरी काठी दिनानिमित्त या कार्यक्रमात उपस्थित दिव्यांग बांधवांना पांढऱ्या काठीचे वाटपही विशाल परब यांच्या हस्ते पार पडलं। यावेळी वेंगुर्ला तालुक्यातील जिल्ह्यातील असंख्य दिव्यांग बांधव उपस्थित होते। कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भाजप उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई यांनी तर दिव्यांग विकास आघाडीचे जिल्हा संयोजक अनिल शिंगाडे यांनी दिव्यांगांना मार्गदर्शन केलं। यावेळी व्यासपीठावर भाजप तालुकाध्यक्ष पप्पू परब यांच्या सहित तालुक्यातील भाजप पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। कार्यक्रम आणि या वाढदिवसानिमित्त प्रत्येकाची इच्छा असते की विशालबाईंना बुके द्यावा, केक कापावा। 1000 केक वर्षात 1 किंवा 2 दिवसात आम्ही कापतो, पण 500 रुपयांनी जर 1000 केकचे पैसे पकडले तरी असंख्य पैसे होतात। त्या ठिकाणी बुके घ्यायचा म्हटलं तरी 500 रुपये लागतात, बरोबर ना? कुठल्याही गरीब व्यक्तीला भोरदंड माझ्याकडनं व्हावा असं मला वाटत नाही। प्रत्येक जण आपल्या गावागावात येतात आणि शुभेच्छा देतात। मी एवढंच तुम्हाला सर्वांना सांगतोय की वेगवेगळ्यातील पहिल्यापासून हे सांगतो पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वांची वज्रमोठ एकत्र काम करण्याची पद्धत आहे। या पद्धतीला मी खरोखर सलाम करतो। या ठिकाणी वेगवेगळ्यातील भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी एकत्रित काम करताना पाहत असता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात मला वाटतं 1 नंबरचा हा आपला तालुका आहे। त्यामुळे पुन्हा एकदा कार्य सिंधुदुर्गात गेले 20 वर्ष मी माझा वाढदिवस माझे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मित्रमंडळी सेलिब्रेट करत असतो। परंतु हे करत असताना या वर्षी म्हणा किंवा मागच्या वर्षी सुद्धा अशी एक परिस्थिती आली होती की मागच्या वर्षी रतन टाटाजी जे आमच्या सगळ्यांचे प्रेरणास्थान आहे याचं निधन मागच्या वर्षी झाल्यामुळे वाढदिवस केला नव्हता। आणि या वर्षी मराठवाडा, सोलापूर, कोल्हापूर असंख्य ठिकाणी घाटमाथ्यावरती पाणी भरल्यामुळे अनेक जणांची घरं उद्ध्वस्त झालेली होती। हे पाहता आमच्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं किंवा आमचे सन्माननीय प्रदेश अध्यक्ष साहेबांचं एकच म्हणणं होतं की वाढदिवस करायला पाहिजे, पण त्याच्यासाठी चांगली परिस्थिती पाहिजे। परिस्थिती ही संपूर्ण महाराष्ट्राची जर खराब होत असेल, निसर्गावरती आपण काही करू शकत नाही। त्यामुळे आमचा हा वाढदिवस या वर्षीचा साधा सोपा आणि विशेष करून सुंदर असा वेगवेगळ्यातील आपले अर्ध अपंग बांधवांना मी पुन्हा एकदा जोरदार आपण यांच्यासाठी टाळा घ्यावी। मी आज सांगतो की अनेक वर्ष सन्माननीय आमचे प्रसन्नबाई आजच नाही, मला वाटतं 6-7 वर्ष माझ्याशी चांगला संपर्क असताना ती पांढरी काठी दिन हा माझ्या वाढदिवसाच्या दिवशी घेतो, बरोबर? आणि त्याच दिवसाला आमच्या साहेबांनी मला वाटतं 4-5 वेळा वाढदिवस सेलिब्रेट केला। त्यामुळे त्यांचा मी आभारी आहे, कारण त्यांचं माझ्यावर प्रचंड प्रेम आहे, सगळ्या सर्वांचं प्रचंड आहे। मी आमच्या सर्व बांधवांना एवढंच सांगतो की आपण हा विचार करून तरुण मुलगा तुमचा घरातला आहे, त्यामुळे असं काही नाहीये की आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही किंवा तुम्ही माझा नंबर घ्या, केव्हाही फोन करा। कोणत्याही अर्ज आपण कुठल्याही व्यक्तीला काही मदत लागू नये, विशाल परब आणि भारतीय जनता पक्ष हा कायमस्वरूपी तुमच्या सोबत आहे। त्यामुळे केव्हाही या ठिकाणी अर्ज अपंग बांधवांसाठी मी लहान असल्यापासून काम करतोय। मानगावपर्यंत माझा जन्म झाला। स्वप्ननगरी म्हणून ते अंध अपंगांची संस्था आहे, माहिती आहे ना? तर त्या ठिकाणी मी स्वतः लहान असल्यापासून त्या लोकांना मदत करतोय। त्यामुळे आपण वेंगुर्ला आणि जिल्ह्यातील सर्व मंडळींना निरोप द्या की विशाल परब तुमच्या सोबत आहे, भारतीय जनता पक्ष तुमच्या सोबत आहे। येणाऱ्या काळामध्ये आपण भेटत जाऊ। आज आपण दिवाळीनिमित्त खूप चांगल्या वस्तू दिल्या आहेत, मागच्या वर्षी सुद्धा आपण दिल्या होत्या। हा कार्यक्रम वर्षानुवर्ष चालू होते, जिथे मदत लागेल तिथे मी आहे। आमचे सर्व या पदाधिकाऱ्यांमुळे आजचा कार्यक्रम हा सक्सेस झाला। त्या सक्सेस मागे आपली सर्व भारतीय जनता पक्षाची मंडळीला मी धन्यवाद देतो आणि येणाऱ्या दीपावलीला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो। कारण येणारी दीपावली सर्वांनी चांगली जावं एवढं तुम्ही माझं भाषण आवडतं देतो। कारण आज दिवसभरात सामाजिक उपक्रम असंख्य ठिकाणी आहे, त्यामुळे आज प्रत्येकाला 10-10 मिनिटं देणं काळाची गरज आहे। दोडामार्गपर्यंत रात्रीपर्यंत कार्यक्रम आहे। मी वेंगुर्ल्यातील माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आणि आलेल्या माझ्या सर्व वडीलधारी मंडळींना मी धन्यवाद देतो। पुन्हा एकदा जोरदार तुमच्या हातात टाळ्या वाजवा। खास दिवाळी निमित्त सावंतवाडी महोत्सव 2025 आयोजन करण्यात आलंय। सर्वात मस्त एकदम स्वस्त असा हा महोत्सव आहे, याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलंय। सर्व गृहोपयोगी वस्तूंचं प्रदर्शन आपल्या शहरामध्ये लागलं असून 12 दिवसांची महाबचत होणार आहे।
21 ऑक्टोबर 2025 दरम्यान सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत हा सेल लागला। यात इलेक्ट्रॉनिक्स, सौंदर्य प्रसाधनं, इमिटेशन ज्वेलरी, लेडीज वेअर, खेळणी, मसाले पदार्थ, शालेय साहित्य, लेडीज चप्पल, लेडीज टॉप, खादी शर्ट, आयुर्वेदिक औषधं, तासगावचे मनुका स्पेशल दिवाळी ऑफर उपलब्ध आहे। रवींद्र मंगल कार्यालय, सालईवाडा, शिरोडा रोड, सावंतवाडी इथं हा महोत्सव आयोजित केलाय। याला लवकरात लवकर भेट द्या असं आवाहन आयोजकांनी केलंय। महाविकास आघाडी आणि मनसेच्या शिष्टमंडळानं निवडणूक आयोगाची भेट घेतली। त्यानंतर झालेल्या बैठकीनंतर या शिष्टमंडळानं पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावर आरोप केलाय। याबद्दल शरदचंद्र पवार, राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आणि काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी या भेटीत नेमकं काय घडलंय याबद्दल माहिती दिली आहे। काल चीफ इलेक्शन कमिशन महाराष्ट्राचे जे आहेत त्यांना भेटायला गेलेलो। त्यांना आम्ही एक निवेदन दिलं आणि निवेदनात त्यांना आम्ही महाराष्ट्रातल्या ज्या मतदार याद्या आहेत त्याच्यातल्या अनंत चुका दाखवल्या। अनंत चुका दाखवल्यानंतर त्या ठिकाणी सीओ यांनी आम्हाला असं आश्वासित केलं की केंद्रीय निवडणूक आयोगाला तुमचं हे सगळं म्हणणं आम्ही पाठवतो। या याद्या दुरुस्त करण्यासाठी आम्ही लवकरात लवकर सुरुवात करू। दुसऱ्या बाजूने महाराष्ट्र निवडणूक आयोग जो आहे, राज्य निवडणूक आयोग, त्यांच्या काही जबाबदाऱ्या आहेत असं त्यांनी सुचवल्यामुळं आज त्यांचे प्रश्न आणि दोघांचे प्रश्न म्हणून आज आम्ही त्यांची भेट घेतली। बऱ्याच ठिकाणी दुबार मतदार नोंदवण्यात आलेले आहेत, म्हणजे एका व्यक्तीला 8-8, 5-5, 4-4 वेळा मतदानाचा हक्क दिलेला आहे। एपिक नंबर एकच असतो अशी आजपर्यंत आपल्या सगळ्यांची खात्री होती, पण मतदार याद्यामध्ये अनेक वेगळ्या एपिक नंबरची माणसं आम्ही त्यांना निदर्शनाला आणून दिली। त्यामुळं नालासोपारा मतदारसंघामध्ये सुषमा गुप्ता या महिलेचं नाव एपिक वेगळ्या एपिक नंबर आयडी सह 6 वेळा नोंदवलेलं आहे आणि आपणच 12 ऑगस्टला विविध न्यूज चॅनेलने माध्यमांमध्ये पुराव्यासह हे दाखवलं। 12 ऑगस्टला आपण दाखवलं। दुपारी 3 वाजता आमच्या पक्षाने, आमच्या कार्यकर्त्यांनी तपासलं, आपण म्हणतात की वस्तुस्थिती याच्यात होती मतदार यादीत ऑनलाईन, आणि 6 वाजता मात्र ती सगळी नावं या बाईंची, म्हणजे या श्रीमती गुप्ता जे आहेत त्यांचं नाव ते त्या ठिकाणाहून काढण्यात आलं। आमचा प्रश्न हा आहे की आपण न्यूज चॅनलच्या मार्फत एक बातमी दाखवतात, दुपारी 3 वाजता या महिलेचे फोटो आणि एव्हिडन्स तुम्ही टेलिव्हिजनवर दाखवता, तर सकाळी दुपारी 3ला ती नावं असतात, 6ला ती नावं जातात। आमचा प्रश्न आम्ही निवडणूक आयोगाला विचारलेला आहे की ही नावं कुणी काढली, कुणी त्यावर तक्रार केली, तक्रार कधी करण्यात आली आणि कुणी स्थळ पाहणी केली, आणि हे फोटो एकाच महिलेचे आहेत याचं व्हेरिफिकेशन करण्याच्या कुणी नावं काढली। आमचा दावा असा आहे आणि आमचा समज व्हायला लागलेला आहे की राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा महाराष्ट्रात दुसरा कोणीतरी चालवतो असा आमचा आता अनुभव व्हायला लागलेला आहे, आणि दुसरा कोणीतरी परस्पर या मतदार याद्यांमध्ये नावं घालतो, मतदार याद्या उघड झाल्या की नावं काढतो। राज्य निवडणूक आयोग असो किंवा केंद्रीय निवडणूक आयोग यांच्या हातात काही नाही आहे, कुणीतरी बाहेरच ही सिस्टीम ऑपरेट करतंय असा याचा अर्थ आहे। माझं एखादं कॉलेज आहे किंवा माझे कॉलेजचं हॉस्टेल आहे, त्या कॉलेजचे बाहेरून, राज्यातून आलेले, देशातून आलेले मुलं सुद्धा माझे मतदार, असं होणार असं निवडणूक आयोग ते मान्य करून घेणार असेल आणि ते बी शेवटच्या क्षणापर्यंत, आणि ही तक्रार करूनच त्याची दखल नाही अशी अवस्था, या असे अनेक घोटाळे घेऊन ही मतदार यादी विधानसभेची होती। आता ती खरं जे
विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर 1 जुलैला तुम्ही आता या राज्य आयोगाला दिलेली, त्या अगोदर कोणतंही पुनर्विलोकन जे असतं ते 6-7 महिन्यामध्ये करण्यात आलेलं नाही, कोणत्या दुरुस्त्या करण्यात आलेल्या नाही, पुन्हा नवीन नावं नोंदण्याकरताची मोहीम करण्यात आली नाही आणि त्यामुळे सगळ्या दोषासहित 1 जुलैला ही मतदार यादी ही राज्य आयोगाला दिलेली आहे. आणि म्हणून आमचं असं इच्छा होती की हे चुकीचं, हे दुरुस्त तुम्ही केलं पाहिजे होतं, केलेलं नाही. ती जबाबदारी केंद्रीय आयोगाची होती, निवडणूक आयोगाची, त्यांनी काहीच केलेलं नाही. आता राज्य निवडणूक आयोग म्हणतो आमची जबाबदारी नाही. आता ह्या घोळामध्ये तशी त्या दोषी असलेली पूर्णपणे यादी ही मतदानाला जाणार आहे, या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. ही काही निकोप निवडणूक आहे असं मानण्याचं कारण नाही. यामुळे हे खरं आहे की माननीय राहुलजी गांधी यांनी हे विषय देश पातळीला घेतलेले आहेत, त्याच्यात महाराष्ट्राचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. आणि त्या मांडत असताना जो मुद्दा माननीय जयंतरावांनी मांडला की हे कुणीतरी दुसरे ज्यांचे पासवर्ड दुसरीकडे दिलेले आहेत ते हे सगळं हँडल करतायत ऑनलाईन पद्धतीनं, असं सुद्धा दिसतंय. हे पुराव्यासह माननीय राहुलजींनी दाखवलेलं होतं. ही वस्तुस्थिती, याच्यावर निवडणूक आयोग उत्तर सुद्धा द्यायला तयार नाही अशी अवस्था आहे. आणि म्हणून आम्ही या बाबतीत केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्याचा निवडणूक आयोग या दोघांनाही भेटलो, एकत्रित बैठक केली, परंतु आमचं काही समाधान त्यामध्ये झालेलं नाही. त्यांनी स्पष्टपणे काही उत्तर आम्हाला दिलेलं नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि हे सगळं घेऊन आम्ही निवडणुकीला, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जाणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि हे माझ्या मते जनतेला सुद्धा मान्य नाही झालं पाहिजे. निकोप निवडणूक हा आपला पाया आहे लोकशाहीचा, तोच उद्ध्वस्त करण्यास निघालेला आहे. याच्यामध्ये पूर्णपणे राजकीय हस्तक्षेप असले पाहिजे असं आम्हाला वाटतंय आणि म्हणून आम्ही ही भेट आम्ही घेतलेली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे महाविकास आघाडी सोबतच्या पत्रकार परिषदेस उपस्थित होते. या प्रेसमध्ये निवडणूक आयोगावर मतदार यादीतील घोळाबाबत आरोप करण्यात आले. याबद्दल बोलताना राज ठाकरेंनी मतदार यादीतील नावं आणि वय वाचत आपल्या शैलींना टोले लगावले. त्यानंतर प्रेसमध्ये चांगलाच हशा पिकलाय. पाहुयात नेमकं काय घडलंय. की निवडणूक ही गोष्ट म्हटल्यानंतर राजकीय पक्ष आले आणि निवडणुकांना मतदान करणारा महाराष्ट्रातला मतदार आला. निवडणूक आयोग ही फक्त निवडणुका घेतात, कंडक्ट करतात, परंतु राजकीय पक्ष हे निवडणुका लढवतात. आणि राजकीय पक्षांना जर समजा निवडणूक आयोग ज्या याद्या, मतदार याद्या आहेत, ह्या जर समजा दाखवतच नसेल तर मला असं वाटतं की पहिला घोळ इकडे आहे की आम्ही तुम्हाला याद्याच नाही दाखवणार. म्हणजे मी आता तुमच्याकडे 2024च्या निवडणुका व्हायच्या अगोदर आणि 2024च्या निवडणुका झाल्यानंतर अशा मी तुम्हाला 2 याद्या मी तुम्हाला फक्त आता दाखवणार आहे. 2024च्या निवडणुका ज्या वेळेला झाल्या त्यावेळेला ज्या निवडणुकांची जी मतदारांची यादी होती ती मी यादीचा काही छोटासा तपशील मी फक्त आपल्यासमोर मी वाचून दाखवणार आहे. याच्यावरनं तुम्हाला साधारणपणे मला असं वाटतं पत्रकार बोलले नाहीत मध्ये तर बरं होईल, आपण कॅमेरामन जरा शांत राहिलं तर बरं होईल, कारण आपलं कॅमेऱ्यातलं सगळं टिपतंय, परत आपण पण बोलताय. 2024च्या अगोदरची जी यादी आहे त्याच्यामध्ये फक्त मी काही नावं आपल्याला फक्त आपल्यासमोर मी वाचून दाखवतो, म्हणजे साधारणपणे यादीमध्ये काय प्रकारचा घोळ आहे हा आपल्याला आणि महाराष्ट्राला लक्षात येईल. मतदारसंघ 160 कांदिवली पूर्व, नाव धनश्री कदम, वडिलांचे नाव दीपक कदम, वय वर्ष 23. आता वडिलांचे डिटेल्स. नाव दीपक रघुनाथ कदम, वडिलांचे नाव रघुनाथ कदम, वय 117. मतदारसंघ 161 चारकोप, नाव नंदिनी महेंद्र चव्हाण, वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण, वय वर्ष 124, वय 124. आता वडिलांचे डिटेल्स. नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण, वडिलांचं नाव श्रीनाथ चव्हाण, वय 43. कोणी कोणाला काढले तेच कळत नाही. विषय गंभीर आहे. हा 2024च्या निवडणुकीच्या अगोदरचा घोळ. 2024 नंतर त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती यादी जाहीर केली ज्याच्यामध्ये फक्त नावं आहेत.
फोटो नाही, पत्ता नाही, काही नाही. आणि मग काल आम्ही ज्यावेळेला केंद्रीय निवडणूक आयोगाशी बोलत होतो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की नाही, हे राज्य निवडणूक आयोगाकडे येतं. आता राज्य निवडणूक आयोगाकडे आम्ही भेटल्यानंतर राज्य निवडणूक आयोग म्हणते हे केंद्रीय निवडणूक आयोगाकडे येतं. दोघेही प्रतिनिधी हे केंद्रीय निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी आहेत. आणि म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांना या संपूर्ण मतदार याद्या न दाखवण्याचं याच्यातनं काय मिळणार तुम्हाला? यात फक्त घोळ होणार आहे. आणि आता आम्ही फक्त त्यांच्यासमोर एवढंच सांगितलं की या मतदार याद्या जोपर्यंत सुधारणा होत नाही, तुमची सुधारणा होत नाही, तोपर्यंत निवडणुका तुम्ही घेऊ नका. आता साधारणपणे आपण जर समजा महानगरपालिकेच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर समजा आपण पाहिल्या तर गेल्या 5 वर्षामध्ये निवडणुका झालेल्या नाहीयेत. मग जर 5 वर्ष जर समजा या निवडणुकांमध्ये गेलेली असली तर मग याद्या सुधारण्यासाठी अजून 6 महिने गेले तर काय फरक पडतो? आणि मला असं वाटतं की या याद्या सुधारल्याशिवाय त्यांनी निवडणुका घेऊ नये हेच आज आम्ही त्यांना सर्वांनी सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांनी आता काहीतरी काल एक आमची भेट झाल्यानंतर त्यांनी एक नोटिफिकेशन काढलं आणि त्याच्यामध्ये आम्हाला राजकीय पक्षांना 8 दिवस दिले. म्हणजे हे 6-6, 8-8 महिने काम करणार आणि राजकीय पक्षांनी 8 दिवसामध्ये ह्यांना सगळ्या छाननी करून द्यायची, कसं शक्य आहे? आणि म्हणून तो काल जो त्यांनी काय नोटिफिकेशन काढले ते एक तर रद्द करायला आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि आज आम्ही त्यांना सांगितलं की या निवडणुका तुम्ही घेऊ नका. उद्या ते काय याच्यावरती निर्णय करतायत हे आम्ही 1-2 दिवसात पाहू आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं सर्व राजकीय पक्ष मिळून आम्ही एका निर्णयापर्यंत येऊ. तो निर्णय तुम्हाला अजून 2-3 दिवसांनी सांगू. जोपर्यंत निवडणूक आयोग बिनचूक मतदार याद्या देत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊच नका अशी भूमिका पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी मांडली. नाहीतर संबंधितांवर सदोष मतवदाचा गुन्हा दाखल करा अशी मागणीही केली. पाहुयात पत्रकार परिषदेत काय म्हणालेत उद्धव ठाकरे. एकूणच लोकशाहीसाठी तिच्या रक्षणासाठी महाराष्ट्रातले सर्व राजकीय पक्ष एकत्र आलेले. आम्ही सर्व एकत्र येत असताना भारतीय जनता पक्षाला सुद्धा पत्र दिलं होतं, पण आज व्यासपीठावर आणि आमच्या कालच्या आणि आजच्या निवडणूक आयुक्तांच्या भेटीमध्ये भाजपाकडनं कोणी आलेलं नाही. हा विषय जो आहे तो गेल्या विधानसभेपासून सगळ्यांच्या लक्षात यायला लागला आणि एका पत्राचा उल्लेख जयंतरावांकडनं राहिला. तो त्यांनी मला सांगितला. तो म्हणजे विधानसभा निवडणुका ज्या म्हणजे गेल्या वर्षी झाल्या 2024 त्याच्या आधी 19 ऑक्टोबरला 1 महिना आधी महाविकास आघाडीकडनं निवडणूक आयोगाला एक पत्र दिलं होतं आणि त्याच्यामध्ये आमचा विषय हा होता की नाव घेऊन अगदी म्हटलं तरी की काही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ह्या मतदार यादीशी खेळतात आणि त्याच्यामध्ये काही लोक म्हणजे त्यांना हवेत ते घुसवत आहेत, नको ते काढतायत. हा सगळा खेळ यांचा सुरू आहे. आता जसं या दोघांनी सांगितलं अगदी हे पुरावे, ही काही यादी आम्ही घरी नाही छापलेल्या. एकेका व्यक्तीचं नाव 4-4 ठिकाणी आहे, एका जागेवरती 200-200 नावं नोंदलेत. हा सगळा लोकशाहीचा खेळ खंडोबा चाललाय. दोन्ही निवडणूक आयुक्तांना आम्ही सांगितले की एक तर इलेक्शन म्हणजे निवडणूक घ्यायची असेल ती निष्पक्षपातीपणाने झाली पाहिजे, नाहीतर इलेक्शनपेक्षा सिलेक्शन करून मोकळे व्हा. तेवढंच आता राहिलेलं आहे. दोघांशी बोलताना थोडंसं आमच्या लक्षात आलं, मी त्यांचा अपमान करू इच्छित नाही, पण हे जे समोर आमच्या बसले ते आयुक्त म्हणून काही त्यांच्याकडे अधिकार आहेत का आम्ही कठपुतळी बाहुल्यांशी बोलतोय आणि त्यांचे 2 वरती कुठेतरी आहेत, ते वरनं जशी बोटं हलतील तशी इकडे हालचाली होतात की काय. सगळे मुद्दे सांगून झालेले आहेत. याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा जो आहे तो 1 जुलैचा कट ऑफ डेट म्हणजे 1 जुलै नंतर ज्यांना 18 वर्ष झाली असतील त्यांना यावेळेला मतदानाचा अधिकारच मिळणार नाही. ही कुठली लोकशाही आहे? आणि हे सगळं बघितल्यानंतर आम्हाला असं वाटतं की ज्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाने जसं काही पक्षांचे काही प्राण्यांच्या केसेस या सुमोटो घेतल्या होत्या तसंच आपल्या देशातल्या मनुष्य प्राण्यांची सुद्धा केस ही स्वतःहून त्यांनी घ्यायला पाहिजे आणि देशातली लोकशाही जगवण्यासाठी हा त्यांचा सुद्धा एक निर्णय त्याच्यामध्ये असायला पाहिजे. आम्ही राजकीय पक्ष म्हणून आमचं कर्तव्य करतोय, वेळोवेळी निवडणूक आयुक्तांकडे जातोय, दरवाजे ठोकतोय, पण दाद काही मिळत नाही. आमच्यावरती लोकशाहीच्या नावाने जर काही हुकुमशाही गाजवणार असतील तर ही हुकुमशाही आम्ही काही त्यांना गाजवू देणार नाही, हे तर नक्की आम्ही केलेलं आहे. थोडक्यात आज आमचं म्हणणं या दोन्ही आयुक्तांकडे, कारण काल दोन्ही आयुक्तांना
आमच्या विरोधी पक्षांची किंवा आमच्या राजकीय पक्षांची, विरोधी नाही राजकीय पक्षांचे प्रतिनिधी मंडळ त्यांना भेटलं, शिष्टमंडळ भेटलं. त्याच्यात आम्ही केंद्राचे जे निवडणूक आयुक्त इकडे आहेत प्रतिनिधी त्यांना भेटलो. त्यांनी सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्था आणि हा सगळा विषय हा राज्य निवडणूक आयुक्ताकडे येतोय. त्यांच्याकडे भेटलं आमचं दुसरं, त्यांनी सांगितलं मतदार यादीचा अधिकार हा केंद्राच्याकडे येतोय. मग नेमका याचा भाग कोण आहे, जबाबदारी कोणाची आहे, का निवडणुका आपल्या घ्यायच्या म्हणून घ्यायच्या आहेत. आणि आम्ही त्यांच्याशी बोलत असताना मुहूर्त काय लागला तरी कळत नाही, पण कालच्या काल निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला. आम्ही त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की जोपर्यंत हा संपूर्ण निवडणूक मतदार यादीतला घोळ तुम्ही त्याच्यावरती काही स्पष्टीकरण किंवा तो सुधारत नाही तोपर्यंत या निवडणुका होता कामा नयेत. सुप्रीम कोर्टाचा त्यांनी आदेश आम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, पण सुप्रीम कोर्ट असं कधी कुठेही सांगत नाही की तुमच्यात काही दोष असले तरी चालतील, पण ह्या तारखेच्या आधी निवडणुका घेतल्याच पाहिजे. हा सर्वोच्च न्यायालयाचा काही तसा निर्णय नाही. त्यांनी सांगितले की या निवडणुका सदोष असता कामा नयेत आणि निष्पक्षपातीपणाने ते झाल्या पाहिजे. आता या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर दोन्ही आयुक्त समोर बाजूबाजूला होते. आम्हाला त्यांनी सांगितलं की आम्ही याचा सकारात्मक विचार करतो आहोत. म्हटलं विचार करून चालणार नाही, या गोष्टी होता कामा नयेत. या गोष्टी होता कामा नयेत, कारण आपल्याला जो काही धक्का बसला होता विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर त्या सगळ्या सत्ताधारी जे आता आहेत त्यांच्या सत्ता प्राप्तीच्या चोरवाटा आम्ही आता अडवलेल्या आहेत. या चोरवाट आहे, मतचोरी ही चोरवाट आहे, पक्षचोरी ही चोरवाट आहे. त्याच्यानंतर आणखीन एक मुद्दा आम्ही सांगितला, पण तो त्याचा पुढचा टप्पा आहे. पहिली मतदारांची यादी ही निर्दोष असायला पाहिजे, व्यवस्थित असायला पाहिजे. म्हणजे 117 वर्ष आणखीन 124 वर्ष असे जर का लंबी उमरवाले मतदार असतील तर मला वाटतं जगातलं सगळ्यात चांगलं वातावरण हवामान हे आपल्या देशात आहे. कारण इकडे लंबी आयु दीर्घायुष्य भव म्हणतात ना, तसं झालेलं आहे. थोडक्यात एक तर निवडणूक आयोगाने एक स्वीकारलं पाहिजे की त्यांचा पुनर्जन्मावरती तरी विश्वास असला पाहिजे, आणि नाही तर जे मतदार हयात आहेत आणि त्यांचा मतदाराचा अधिकार हा हिरावून घेतलाय, डिलीट केलेला आहे, मग त्यांच्यावरती सदोष मतवधाचा गुन्हा दाखल करावा का. आणि पुढचा विषय जो आम्ही सांगितलाय तो याचा पुढचा येईल, तो म्हणजे आता पहिला ईव्हीएम वरती आमचा आक्षेप आहेच. ईव्हीएमचा आक्षेप कमी पडतोय की काय, म्हणून आता मुंबई महापालिकांच्या निवडणुका सुद्धा ईव्हीएम वरती तर घेतल्या जातच आहे, पण व्हीव्हीपॅट पण त्याच्यात ठेवणार नाही. हाही मुद्दा एक महत्वाचा आहे. म्हणजे तुम्ही काही पुरावेच ठेवायचे नाही. जर का तिथलं व्हिडिओ रेकॉर्डिंग मागितलं तर व्हिडिओ रेकॉर्डिंग घ्यायचं नाही. मतदार यादीमध्ये सगळा गोंधळ करून ठेवायचा. मतदार याद्या मागितल्या तर ते देत नाही. आणि म्हणून म्हटलं की ही काही लोकशाही तुम्ही हुकुमशाहीच्या पद्धतीने चालवत असेल तर ती आम्ही कदापि मान्य करणार नाही. देवगड इथं मोबाईलच्या अतिवापरामुळे होणारे संभाव्य धोके आणि मोबाईलचा अतिवापर टाळावा यासाठी विद्यार्थ्यांकडून पथनाट्य करून जनजागृती करण्यात आली. गुड मॉर्निंग. माझं नाव कुणाल मुकुंद गोंडळकर आणि माझे सहभागी आहेत. आम्ही पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमधून आलो आहोत. इथे नुक्कड नाटक सादर केलं आहे. मोबाईल जास्त वापर आपण नाही केला पाहिजे याच्या विषयावर. Good morning everyone. Today we are here to represent Poddar International School Kankauli under the PVP, that's Poddar Volunteer Program. Here we have done a street play on the topic drawback of excessive use of mobile phones. So today we have gathered a huge crowd and our motive is full. दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठामध्ये नुकत्याच झालेल्या प्रकल्पग्रस्तांच्या नोकर भरतीमध्ये नक्की गडबड झाली आहे असं बोललं जात असून या संदर्भात विद्यापीठाच्या झालेल्या कार्यकारी परिषदेच्या बैठकीत आपण या संदर्भात विद्यापीठ प्रशासनाकडून लेखी माहिती मागितली. ती मिळाल्यानंतर आपण हा प्रश्न धसास लावू अशी माहिती गुहागरचे आमदार आणि कोकण कृषी विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य भास्कर जाधव यांनी पक्षाच्या दापोली कार्यालयात पत्रकारांशी बोलताना दिली. आज ते कृषी विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेच्या बैठकीला उपस्थित होते. ही बैठक झाल्यानंतर त्यांनी दापोली येथील पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला. यावेळी तालुकाध्यक्ष ऋषिकेश गुजर, माजी नगराध्यक्ष ममता मोरे, नरेंद्र करमरकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठामध्ये
पी.के. सावंत कृषी विद्यापीठामध्ये सिनेट सदस्य म्हणून माझी पहिल्यांदाच निवड झाली आणि माझी निवड झाल्यानंतर माझी ही पहिलीच मीटिंग या ठिकाणी होती. या मीटिंगमध्ये 271, 272 सभेची जे काय पूर्वी मीटिंग झाली होती त्याचं कार्यवृत्त मंजूर करणं हा विषय होता आणि त्याचबरोबर काही नवीन विषय देखील होते आणि या नवीन विषयामध्ये आपण म्हणता त्या पद्धतीनं नुकतंच कोकण कृषी विद्यापीठामध्ये नोकर भरती झालेली आहे आणि या नोकर भरतीमध्ये नक्की गडबड झाली असं एकंदरीत सगळ्या लोकांचं म्हणणं आहे. आमचे तालुका प्रमुख ऋषी गुजर आणि आमच्या सहकार्याने माझ्याकडे देखील एक निवेदन दिलं होतं, पण नक्की गडबड काय झाली ही शोधल्याशिवाय आपल्याला वारंवार घाव घालता येत नाही. आणि म्हणून मी विचारलं की एकूण प्रोजेक्ट अफेक्टेड लँड लुजर म्हणजे ज्यांच्या जमिनी वगैरे ॲक्वायर झाल्यात अशी किती लोक आहेत, त्यांची का तुमच्याकडे आकडेवारी आहे का? सुरुवातीच्या काळामध्ये तप करता करता त्यांनी 400 लोक अशी आहेत म्हणून सांगितलं. या 400 लोकांपर्यंत मधून किती लोकांना आत्तापर्यंत कृषी विद्यापीठामध्ये रोजगार मिळाला किंवा त्यांना भरती करण्यात आली त्याची आकडेवारी मला हवी. आज ते देऊ शकले नाहीत. मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही नुकतेच 134 लोक जे घेतले ते घेत असताना तुम्ही निकष काय लावले? कारण या 134 लोकांना कुठल्याही प्रकारची लेखी परीक्षा नव्हती. मग यांची निवड कशी झाली? या निवडीचे काहीतरी निकष असले पाहिजेत ना. 400 लोकांमधल्या 134 लोकांना निवडायचं असेल आणि उरलेल्या 266 लोकांना जरी डावलायचं असेल तर डावलायचं का डावललं आणि 134 लोकांनाच का घेतलं? त्याचे निकष काय? हे निकष मी लेखी स्वरूपामध्ये मागितले. त्यांनी मला तोंडी काही सांगण्याचा प्रयत्न केला पण त्यातून काय माझं समाधान झालेलं नाही. आणि म्हणून सर्वांनाच असं वाटतंय की याच्यामध्ये काहीतरी गडबड झालेली आहे एवढं नक्की. आणि ती गडबड आपण शोधून काढू आणि त्याचबरोबर ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांना आपण 100% न्याय देऊ हे मी तुमच्या साक्षीनं सर्वांना सांगतो. वृत्तपत्र विक्रेत्यांच्या कारकिर्दीची गाथा नेहमीच प्रेरणादायी असते. अशाच अविरत सेवेचं आणि जिद्दीचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ज्येष्ठ वृत्तपत्र विक्रेते अनंत माधव. डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांच्या जन्मदिनी वृत्तपत्र विक्रेता दिवस साजरा करत या विक्रेत्यांचे ऋण व्यक्त केले जातात. गेली 70 वर्ष सावंतवाडीकरांची सकाळ ताजा खबर देऊन करणारे अनंत माधव आजही वयाच्या 25व्या वर्षी आपलं व्रत जोपासत आहेत. माझगावचे रहिवासी असलेले अनंत माधव वयाच्या 25व्या वर्षीही सावंतवाडी देऊन वृत्तपत्र विक्रीचा आपला व्यवसाय मोठ्या उत्साहानं आणि निष्ठेनं करताय. तब्बल 70 वर्षांहून अधिक काळ त्यांनी या क्षेत्रात आपलं योगदान दिलंय जे खरोखरच कौतुकास्पद आहे. माधव यांनी वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी वृत्तपत्र विक्रेता म्हणून आपल्या कामाला सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी कैलासवासी विनायक वाडकर यांच्याकडे विक्रेता म्हणून काम केलं. त्यांच्या संघर्षाची सुरुवात पायी चालत वृत्तपत्र वितरणानं झाली. त्यानंतर त्यांनी सायकलचा आधार घेतला. तब्बल 70 वर्ष त्यांनी सायकलवरून वृत्तपत्रांचं वितरण केलं. मेहनत आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर 1972 मध्ये त्यांनी सावंतवाडी बाजारपेठेत स्वतःचा व्यवसाय सुरू केला. केवळ सावंतवाडी पुरतेच न राहता त्यांनी वृत्तपत्र वितरणाची पेपर लाईन माझगावसह लगतच्या गावात घेऊन जात आपली सेवा विस्तारली. आजही त्यांची ही अविरत सेवा सुरू आहे. त्यांच्याकडे सध्या 2 वितरक कामाला आहे. मोठ्या प्रमाणात वृत्तपत्र विक्री त्यांच्या दुकानातून दररोज होते. अनंत माधव आपल्या या यशाचं श्रेय आवर्जून कुटुंबियांच्या मोठ्या पाठिंब्याला देतात. कुटुंबाच्या आधाराशिवाय हे शक्य झालं नसतं असं ते सांगतात. वयाच्या 25व्या वर्षीही त्यांची कार्यक्षमता पाहून अनेकांना आश्चर्य वाटतं. रोज पहाटे उठून पेपर विक्री करणं जे आरोग्यासाठी अत्यंत चांगलं असल्याचं ते मानतात. आजही ते रिक्षातून शहरात येत पायी चालत दुकानापर्यंत येतात.
माधव यांच्या दुकानात वृत्तपत्रांची विस्तृत श्रेणी उपलब्ध आहे। या दैनिक कोकणसादसह इतर वृत्तपत्र, साप्ताहिक, मासिक अंक आणि आवर्जून मागणी असणारे दिवाळी अंक देखील उपलब्ध असतात। त्यांच्याकडे मराठी, इंग्रजी अशा दोन्ही भाषातील वृत्तपत्र मिळतात। अनंत माधव यांचा वारसा त्यांचे सुपुत्र प्रसाद माधव हे समर्थपणे पुढे नेतात। प्रसाद माधव देखील गेली 40 वर्ष या व्यवसायात कार्यरत आहेत। वडिलांनी सुरू केलेला व्यवसाय ते मोठ्या ताकदीनं आणि नव्या उत्साहानं सांभाळत आहेत। तेही आपल्या या प्रवासात कुटुंबियांची मोठी साथ लाभत असल्याचं सांगतात। वयाच्या 85तही सेवा देणाऱ्या अनंत माधव यांचा प्रवास म्हणजे मेहनत, निष्ठा आणि जिद्द या मूल्यांची महती सांगणारी आहे। त्यांचा उत्साह आजच्या तरुण पिढीला लाजवणार आहे। त्यांना वृत्तपत्र विक्रेता दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। वैभववाडीत धुवाधार पाऊस। महाविकास आघाडी मनसेचे निवडणूक आयोगावर गंभीर आरोप। आणि अंधारलेल्या कोकणला निलेश राणेंनी दाखवला उजेड। कोकण सात लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट। बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची। पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। धन्यवाद।